मित्रांनो स्वीट फॅमिली आली आज काला घोडा फेस्टिवल. स्वीट फॅमिली खूप युनिक स्टॅच्यू दिसला. मला वाटतं काचीचा आहे पूर्ण. इकडे यांना दिसली आहे फ्लाइंग कार. तर इकडे एक घोडा आहे जाळीपासून बनवलेला काळा घोडा. मला वाटतं हे चप्पल आहे पॅरेगॉनचं दुडलेलं. काला कौवा खाट खाएगा. आणि आम्हाला एक ब्लॉगर भेटले. इकडे पण आहे ब्लॉगर. इकडे खायचे स्टॉल्स आहेत सर्व. मेंदूवडा वडापाव वगैरे. हा हे लॅम्प आहेत वाटतं आणि हे कंदील आहे. इकडे हे आदी मानव आहेत. सॉरी हे नाही हे इकडे हे आदी मानव आहेत. कोण आवली पावली बोली. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओ मध्ये. आज स्वीट फॅमिली चालली आहे काला घोडा फेस्टिवल. तर चला तर आमच्या सोबत लास्ट पर्यंत व्हिडिओ बघत राहा. आणि सीएसटी ला चाललो काला घोडा फेस्टिवलला. अरे काकवाला. तर मित्रांनो आम्ही आता डोंबिवलीवरून ट्रेन पकडली. आता आम्ही जाणार सीएसटी ला आणि सीएसटी वरून काला घोडाला जाणार टॅक्सी बघून. पण आता आमचा झाला लाडूला आहे. तर मित्रांनो आम्ही आता आलो सीएसटी स्टेशनला. आता आम्ही इकडून जाणार काला घोड्याला. तर टॅक्सी पकडणार इकडून सीएसटी स्टेशनच्या बाहेरून आणि आम्ही काला घोडा फेस्टिवलला जाणार. तर आमचा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. लेट्स गो. तर आम्ही आता सीएसटी स्टेशनला आलो आहे आणि आमचे पैसे आमचे संपले आहेत. त्यामुळे आम्ही आता इकडे एटीएम मध्ये आलो आहे. आता दीपाली भाऊ किती काढते ते 2000 3000 किती काढते ते बघू. आता स्टेशनच्या बाहेरून आम्ही आता टॅक्सी पकडतोय काला घोडासाठी आणि टॅक्सीने आम्ही आता काला घोड्याला जातोय. इकडे समोर काला घोडा फेस्टिवल आहे आणि इकडे आता आम्ही उतरतोय. इकडे जिया उतर राशील नाही तर. आम्ही आता फायनली आलो आहे काला घोडा फेस्टिवलला आणि इकडेच तो काला घोडा फेस्टिवल इकडे काला घोडा फेस्टिवल भरतो. तर मला वाटतं तिकडून एंट्री आहे आतमध्ये. आम्ही तिकडून जातो. हे चला किड्स. आणि मला वाटतं खूपच गर्दी आहे आज फेस्टिवलला. एंट्री केल्या आम्हाला पहिले दिसली ती रेसिंग कार. खूपच भारी आहे. फर्स्ट टाइम आम्ही बघितलं. खरी आहे का खोटी आहे माहित नाही. हँडल आहे. खरंच खूप युनिक स्टॅच्यू दिसला. काय केस कसले असते ते मेटलचे केस आहे. मला वाटतं खूप युनिकच आहे. चला हे काय आहे. टर्टल आहे. कॉस्मिक टर्टल. आमचा आणि इंग्लिशचा वाकडा आहे. इकडे राहतो. प्लीज डू नॉट टच. मला वाटतं वूड आहे लाकडापासून बनवलेलं काहीतरी आहे. खूपच भारी आणि युनिक आहे. स्वीट फॅमिली आमची स्क्रीन वरती दिसली आता. खूपच भारी वाटलं आणि युनिक वाटलं. स्वीट फॅमिली. तर हॅशटॅगच्या इकडे फोटो काढून झाले आमचे आणि बघून पण झाला. आता आम्ही आलो आहे पुढे. ही सर्व गेली आहेत. इकडे व्हाईट हॉर्स आहे आणि त्याच्यासाठी बसण्यासाठी ही लाईन आहे. तर भावी जे आपण लाईन मध्ये उभे राहिल्यात आणि त्याच्यात दीपाली पण. ओके मी बसणार आहे. आता ही घोड्यावर बसत आहे. जिया बसली आहे. जिया जा ना.
आम्ही आता घोड्यावरती बसून आलो व्हाईट हॉर्स वरती आणि आता हे इमॅजिकाचं काय आहे कुछ इमॅजिकच आहे. आतमध्ये जायचं आहे आणि आतमधून बाहेर यायचं आहे. तर भावीजी या आतमध्ये गेले आहेत आणि आम्ही आता जातोय आतमध्ये. मला वाटतं काचीचं आहे पूर्ण. तर आम्ही आता इमॅजिकामध्ये आतमध्ये जाऊन आलो. मी तुम्हाला शोधतो आहे ना. मला वाटलं कुठे हरवलं. भावी हरवली आमची. हा बा इकडे इमॅजिकामध्ये आतमध्ये जाऊन आलो आम्ही. इकडे आहे ना दिसली आहे फ्लाइंग कार. पंख फुटले त्या गाडीला. कीपॅड पासून कीपॅड लावल्यात गाडीला आणि फ्लाइंग कार आहे हो ना. पंख फुटले आहेत तिला. कलाकार स्टार यार कलाकार आहेत इकडे. तर आता एक गाडी बघून झाली फ्लाइंग कार. आता आम्ही जातोय पुढे. हे चला झालं ना बघून. तर इकडे एक घोडा आहे जाळीपासून बनवलेला काळा घोडा आणि इकडे आहे सिल्वर घोडा जाळीपासून बनवलेला. फक्त त्याचं तोंडच आहे वाटतं आणि जाळीपासून बनवलेलं आहे पूर्ण. ते स्लायडिंग आहे पण मला वाटतं हे चप्पल आहे पॅरेगॉनचं तुडलेलं. आणि आता स्लायडिंग करायला भावी येते आहे इकडून. बघू जमते का तिला. काय आलं घासरत नाही ते स्लिप नाही हवं. पॅरेगॉनच्या चप्पल मधून स्लाइड आहे. आता जिया आमची आली आहे. जिया छोटी आहे. जिया येईल बरोबर. अरे काला कौवा खाएगा मित्रांनो. खूपच मोठा काळा कावळा आहे. खूपच मोठा इंग्लिश मध्ये लिहिलं त्यामुळे मी त्याच्या भानगडीत पडत नाही वाचायची. हा हा बस जेवढं वाचलं तेवढं सांग. काय ते मराठीमध्ये सांग. तर मित्रांनो मराठी सांगता. हा पाणीसाठी तलाश करत होता. तलाश म्हणजे काय मराठीत सांग. तलाश म्हणजे शोधात. शोधात तलाश म्हणजे हिंदी झाला. ते पाण्यात शोधत होता आणि ते खडे बिडे टाकत होता. खडे टाकतो खडे टाकतोय. ती स्टोरी आहे कावळ्याची. तर चला आमची कावळ्याची स्टोरी झालेली आहे. आता आम्ही जातो आहे कुठे तिकडे जातो काहीतरी बघायला. चला. आणि इकडे काला घोडाचा मोठा स्टॅच्यू आहे आणि याच काला घोड्याच्या नावावरती काला घोडा फेस्टिवल भरतो. हा इकडे मोठा स्टॉल वगैरे आहे तिकडे. आणि इकडे हे काहीतरी आहे कलाकृती. हे तुम्ही फोटो काढताय का. हे फोटो काढणार का तुम्ही नाही. आणि मला वाटतं इकडे हा काय आलं जिया काय आलं काय. आई शपथ यांना पाणी हवे आणि मी पाण्याची बॉटल हरवली तिकडे फोटो काढताना. तर बघू आता आम्हाला कुठे परत पाणी भेटतं का. आणि इकडे आतमध्ये पूर्ण सर्व स्टॉल्स आहेत आणि हे सर्व बघताय स्टॉलमध्ये काय काय आहे ते. हे जियासाठी काय पाहिजे काय हगीज बिगीज. आणि इकडे मला वाटतं चप्पलच आहे. ज्युती मेकर नवी दिल्ली. बापरे. हा नवी दिल्लीवरून आणलं यांना पकडून. हे राजस्थानचा स्टॉल आहे आणि हे महाराष्ट्राचा स्टॉल आहे. सिरॅमिक हँडीक्राफ्ट. खूपच भारी आहे. हे महाराष्ट्राचा स्टॉल आहे आणि खूपच भारी काय ना काय युनिक आहे. झाडं वगैरे ठेवण्यासाठी वगैरे. तर इकडे सर्व वेगवेगळ्या स्टेट्सचे स्टॉल्स आहेत. हे राजस्थान, तामिळनाडू आणि आम्हाला एक ब्लॉगर भेटले. इकडे पण आहे ब्लॉगर.
ब्लॉग चालू आहे आणि इकडे खायचे स्टॉल्स आहेत सर्व. मेंदूवडा, वडापाव वगैरे, मिसळ, समोसा, सँडविच आणि भेळ, पाणीपुरी, शेवपुरी. तर आम्ही दिली आहे ऑर्डर आता सँडविचची दिली आहे आणि इकडे ही वाट बघतायत कधी सँडविच येणार आणि कधी खाणार आम्ही असं. जे वाट बघते ना. फायनली आमचं सँडविच आलं आणि ही सँडविच खातायत इकडे. जे आमचं चीज सँडविच खाते रोजच्या प्रमाणे आणि इकडे भावी सँडविच खाते. भावीला तिखट झालं वाटतं. हो, चटणी तिखट झाली भावीला. आणि इकडे स्मॉल हे आहे. काय आहे हे? काय आहे? आम्हाला काय माहित नाही, तुम्ही समजून घ्या, कलाकारी समजून घ्या. ही मित्रांनो खूपच मोठा फेस्टिवल आहे काला घोडा आणि आम्ही 3 वाजता आतमध्ये आलो होतो आणि आता 6 वाजले. 3 तास झाले आम्हाला. सँडविच खाऊन झालो आणि आता आम्ही शेवटचा एक फेरफटका मारतोय, बघतोय आणि आता खूप मस्त वाटतंय. इकडे हे आदी मानव आहेत. सॉरी हे नाही, हे इकडे हे आदी मानव आहेत. हे नाही, सॉरी, हे इकडे. आणि ही इकडे आदी मानव आहे. हा, तू नाही का? हे इकडे आदी मानव आहे. होय ना, आदी मानव आहेत ना. हे कॉन्सेप्ट आमच्या समजाच्या बाहेर आहे. आणि हे प्लॅस्टिकचं झाड आहे. म्हणजे फ्युचरमध्ये जर प्लॅस्टिक बंद नाही केलं तर हे अशी हालत होईल. असे झाड बघावं लागेल. आणि ह्या झाडाखाली ही पावली लवली कोली, लवली पावली कोली इकडे बसलेले आहेत फोटोसाठी. आवली पावली कोण? आवली पावली कोली. तर ही इकडे पोज द्यायला बसली आहेत फोटो काढण्यासाठी. तर मी आता त्यांचा फोटो काढतो. ए बसा, पोज द्या. हा, ही कोण? पावली. ही लवली आहे वाटतं. तर बजाजचा टेम्पो आहे, गुड्स कॅरियर. होय ना, टेम्पो आहे, गुड्स कॅरियर, जाळीचा आहे तो. याच्यातून आम्ही आता डोंबिवलीला जाणार आहे. सोल इन पीस काय आहे ते मलाच नाही माहित. हे त्यांचे शूज आहेत वाटतं इकडे 2. आणि हा कोंबडा आहे वाटतं. कोण आहे मग? पिकॉक. सेल्फी पॉइंट आहे आणि हे आतमध्ये गेले सेल्फी काढायला. पण सेल्फी नाही काढायचं, मला सांगतात फोटो काढायला. होय काय? मी काढू फोटो? थांबा काढतो. हा, तर मित्रांनो आमच्या स्वीट फॅमिलीची स्वीट मेंबर जिया आज आमच्या व्हिडिओचा एंड करणार आहे. लवकर कम ऑन. काय बोलायचं? तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर जोरात काय? अरे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. बोल गुड बाय. तर मित्रांनो आमचा काला घोडा फेस्टिवल फिरून झाला, खूपच मस्त आहे. आणि हा फेस्टिवल आता किती तारीख पर्यंत आहे? शनिवार काय रविवार पर्यंत, म्हणजे 12 फेब्रुवारी पर्यंत हा शो आहे. नक्की येऊन बघा, खूपच भारी फेस्टिवल आहे. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि बोल आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.